मी संभाजीराव गायकवाड बोलतो. गायकवाड आयुर्वेदिक क्लिनिक अहमदनगर. मैं संभाजीराव गायकवाड़ बोल रहा हूँ, गायकवाड़ आयुर्वेदिक क्लिनिक अहमदनगर से. एक ग्लास कोमट पाणी, एक चमचा मीठ त्याच्यामध्ये टाकलं, दिवसातून 4 वेळा गुळण्या केल्या. एक गिलास गुनगुना पानी में 1 चम्मच नमक मिक्स करके दिन के 4 बार मैंने गार्गल किए, सुबह, दोपहर, शाम और रात सोने से पहले. आणि दुसऱ्या दिवशी सकाळी उठल्यावर 2 ग्लास पाणी, 1 चमचा मीठ, ते पाणी मी घटकन पिऊन टाकलं. और अगले दिन सुबह उठने के बाद 2 गिलास गुनगुना पानी में 1 चम्मच नमक मिक्स करके पानी मैंने तेज़ी से पी लिया. पेल्यानंतर अर्ध्या तासाने मला त्याचा जुलाब झाला. मीठ शरीरातला सगळा कफ एकत्र गोळा करतं आणि ते शरीराच्या बाहेर टाकतं. पीने के आधे घंटे बाद मुझे दस्त हुआ. नमक शरीर का सारा कफ जमा करता है और वो शरीर के बाहर फेंक देता है. काहींना जुलाब होतो, काहींना केव्हा वांती होते. ते एकताच होतो, परत होत नाही. कुछ लोगों को दस्त होगा तो कुछ लोगों को उल्टी होगी. ये सब एक बार ही होगा, फिर से नहीं. परत हे 4 दिवस सलग मी असं केलं. 4थ्या दिवशी माझा कफ छातीतला पूर्ण गेला. लगातार 4 दिन तक ये करना है. 4 दिन के बाद मेरे शरीर का पूरा कफ बाहर निकल गया. आणि असे मी प्रयोग या 8 दिवसात हजारिक पेशंटवर केले. ये प्रयोग मैंने हज़ारों लोगों पर किए. 80% पेशंट माझे मिठाच्या गुळण्या आणि मीठ पेल्यामुळं बरे झाले. आणि ही सगळी खात्री केल्यानंतर मी तुम्हाला माझा व्हिडिओ आज पाठवत आहे. 80% मरीजों को इसका फ़ायदा मिला, वो ठीक हो गए. यह सब पुष्टि होने के बाद मैंने आपको मेरा ये वीडियो भेज रहा हूँ. माझा नंबर 8004865787 94 20 75 25 31. तीसरा नंबर 73 85 67 83 27. स्क्रीन पर दिए हुए नंबर्स पे आप मुझे संपर्क कर सकते हैं. 8007 865 787, 9420 752 531. तीसरा नंबर है 7385 678 327.